रक्षाबंधन ही जवळ येत आहे. तर रक्षाबंधन जवळ आले म्हटलं की मिठाई आठवली जाते. म्हणजे मिठाई खाण्याची इच्छा होते. तर मिठाई खाण्याची इच्छा होते म्हटल्यानंतर आपल्याला मिठाई बनवायला सुरुवात केली पाहिजे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करते रक्षाबंधन स्पेशल बेसन बर्फीची रेसिपी. एकदम सोपी पद्धत वापरून झटपट बनणारी, कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये ही बेसन बर्फी बनते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बेसन बर्फी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी 1 कप मोठा भरून बेसन घेतलेलं आहे. तर हे बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर मी आधी चाळलेलं होतं. तर इथे मी परफेक्ट मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आता बेसनमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तर इथे मी तुपाचा वापर करत नाही. तर अगदी कमी साहित्यामध्ये, कमी खर्चामध्ये ही बेसन बर्फी बनते. तर आता आपण हे 2 मिनिटे चांगलं बेसनला तेल चोळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण 2 मिनिटे छान तेल बेसनला चोळून घ्यायचं आहे. नंतर इथे आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही. अगदी 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे एकसारखं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनिटे. तेल आणि पाणी मिक्स होऊन एकसारखं हे पीठ झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला चोळून छान घ्यायचं आहे बेसनला. तर 2 ते 3 मिनिटे छान लागतात. तर इथे मिक्स करून झालेलं आहे पूर्ण. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बेसन घालूया. तर आपल्याला एकदम बारीक करायचं नाही, तर आपल्याला थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं आहे. तर पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 सेकंद आपल्याला फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. पल्स मोडवरतीच फिरवून घ्या. तर आता हे मिक्सरला छान फिरवून झालेलं आहे. तर दरदरीत असं हे बेसन झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लागणार आहे. तर आता आपण इकडे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी तूप न घालता असंच कोरडं बेसन घातलेलं आहे. तर इथे कमीत कमी तुपाचा वापर करत आहे. तर आपल्याला थोडंसं अगदी 2 मिनिटे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण इथे तूप घालणार आहोत. तर कमी तुपामध्ये ही बेसन बर्फी बनवणार आहे. तर थोडासा कलर चेंज झाला की आपण नंतर याच्यामध्ये तूप घालणार आहोत. बेसन भाजतेवेळी एकसारखं कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकते. तर अशा प्रकारे आपलं इथं मस्त बेसन भाजून झालेलं आहे. स्मेल पण छान सुटलेली आहे. तर इथे मी 1 चमचा बेसन घालत आहे. तर अगदी 1 चमचाच घालायचा आहे, जास्त काही घालायचं नाही. तर 1 कपासाठी आपल्याला 1 चमचा तूप पुरेसं आहे. तर आता तुपामध्ये छान हे बेसन भाजून घेऊया. तर कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. थोडीशी मेहनत आहे, कारण की बेसन भाजायला थोडासा वेळ लागतो. पण जेवढं छान बेसन भाजेल तेवढी छान टेस्ट बेसन बर्फीला येणार आहे. तर अशा प्रकारे रवाळ मस्त असं हे बेसन भाजून झालेलं आहे. तर बाजूला ठेवून देऊया. तर आता इथे आपण साखर घेतलेली आहे. 1 वाटीपेक्षा कमी घेतलेलं आहे साखर. तर जर तुम्हाला 1 वाटी बेसनला 1 वाटी साखर घालायची असेल तर घालू शकता. पण मी इथे कमी घेतलेली आहे 1 वाटीला पण. तर आता आपण यामध्ये 2 चमचे पाणी घालणार आहोत. तर जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंच पाणी घालायचं आहे. तर आपल्याला साखर मेल्ट होईपुरतच पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचेच पाणी घातलेलं आहे. तर आता आपण साखर मेल्ट करून घेऊया. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, नाहीतर साखरेचा पाक होईल. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जास्त पाक होऊ द्यायचा नाही. तर आता आपण इथे जी दुधावरची साई असती ती घालायची आहे. तर इथे मी दुधाची साई घेतलेली आहे, मलई असते ती. तर आपल्याला तुपाचा वापर करायचा नाही म्हटल्यानंतर आपण इथे दुधाची साय वापरत आहोत. तर इथे तुपाच्या ऐवजी दुधाची साय वापरणार आहोत. तर तीच टेस्ट आपल्या बर्फीला येणार आहे, तुपाची टेस्ट. तर बघू शकता, लक्षात घ्या तुम्ही. फक्त आपल्याला साई आणि साखरेचं पाणी हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटे साई घातल्यानंतर हे शिजवून घ्यायचं आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे, मस्त असं शिजलेलं आहे मलई आणि साखर. थोडासा फूड कलर पण इथे घातलेला आहे. तर आता हे तयार आहे आपलं बर्फी बनवण्यासाठी. तर इथे पाक करायचं नाही, फक्त चिपचिपी झालं की आपण याच्यामध्ये हे बेसन भाजलेलं घालायचं आहे.
तर आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे, पटकन आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर गाठी बनतील. तर जोपर्यंत आपलं हे घट्ट गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर टेक्स्चर जेव्हा असं मिळत येईल, एका जागेला होत येईल, तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर बघू शकता हे मिक्स करून पूर्ण झालेलं आहे आणि एकसारखा गोळा बनत आहे. तर हे बर्फीसाठी तयार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साखरेचं पाणी पूर्ण आटलं पाहिजे. तर हे तयार आहे आपलं आता बर्फीसाठी. तर गोळा पूर्ण बनलेला आहे. तर इथे मी एक छोटासा डबा घेतलेला आहे. तर डब्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. तूप लावल्यानंतर आपण थोडेसे इथे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी थोडंसं बेसनचं बॅटर घेतलेलं आहे बर्फीसाठी, म्हणून एक छोटाच डबा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आता यामध्ये गरम असतानाच आपल्याला हे बॅटर डब्यामध्ये घालायचं आहे आणि एकसारखं हे चमच्याने स्प्रेड करायचं आहे. जर तुम्हाला पटकन वडी कट करायची असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही ही थंड झाल्यानंतर थोडा वेळ ठेवू शकता. तर मी इथे अर्धा तास बाहेर ठेवलेलं होतं. अर्धा तासानंतर आपण हे काढून घेऊया. तर आता बघू शकता सहजपणे अलगद हे निघालेलं आहे. तर मस्त असं हे वडीसाठी तयार आहे. तर आपण आता वडी कट करून घेऊया. तर वडीला शेप चांगला येण्यासाठी मी बाजूने कट मारलेला आहे. तर इथे मी काजू कतलीप्रमाणे कट करत आहे. तुम्हाला कशा प्रकारे आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही वड्या कट करू शकता. तर थोड्या साहित्यामध्ये इथे मी बर्फी दाखवलेली आहे, त्यामुळे इथे थोड्याच झालेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त झालेल्या आहेत. कमी साहित्यामध्ये आणि कमी तुपामध्ये. अगदी एका चमच्यात तुपामध्ये आपलं हे बेसन बर्फी तयार झालेली आहे. तर जास्त तुपाऐवजी मी इथे मलाईचा वापर केलेला आहे. तर जे तूप काम करतं इथे बर्फीसाठी ते इथे मलाईनं केलेलं आहे. म्हणजे तुपाचं टेक्स्चर मलाईने आणलेलं आहे बर्फीला. तर एक तुम्हाला मी बर्फी तोडून दाखवते. तर बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. तर मस्त आतून मऊ लुसलुशीत अशी बर्फी तयार झालेली आहे. तर ओठाने खाईल अशी ही बर्फी झालेली आहे आणि स्वाद पण खूप छान आलेला आहे. कारण की आपण याच्यामध्ये दुधाची साई घातलेली आहे, त्यामुळे मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे या बर्फीला. तर अशा प्रकारे तुम्ही कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये ही बर्फी बनवून बघा आणि मला कशी झाली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. आणि अजून मी भरपूर अशा रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला मिठाईची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.